महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान या अंतर्गत कोपरगाव नगरपालिकेच्या पाणी पुरवठा योजना अंतर्गत तलाव क्रमांक 5 च्या काँक्रीटीकरणाचं शुभारंभ आपल्या कोपरगाव तालुक्याचे विद्यमान आमदार श्री आशुतोष काळे साहेब यांच्या शुभ हस्ते नुकतेच झालेला आहे। या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर विराजमान झालेले सर्व सन्माननीय त्याचबरोबर उपस्थित असलेल्या सर्व कोपरगाव मधील बंधू आणि भगिनींनो, संदीप उर्फे भाऊ बोलले त्या पद्धतीने हा खरोखरच सर्वांसाठी आनंदाचा क्षण आहे। तुमच्यासाठीच नाही तर प्रशासनासाठी सुद्धा हा एक खूप आनंदाचा क्षण आहे, कारण आम्ही ज्यावेळेस मुख्याधिकारी म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी काम करतो पण एखाद्या शहराचा मौलिक आणि जिव्हाळ्याचा प्रश्न सोडवण्याची ज्यावेळेस संधी मिळते आणि त्यावेळेस आमदार महोदय म्हणून आशुतोष दादा ज्यावेळेस आमच्या पाठीशी उभे राहतात आणि तो प्रश्नाची जाण आम्हाला करून देतात, वेळोवेळी जाणीव करून देतात, त्यावेळेस प्रशासन म्हणून काम करताना जो आनंद आहे त्याची जी काही गोडी आहे ती वेगळीच आहे। या कामाचं ज्यावेळेस सुरू झालं, नियोजन सुरू झालं, माझ्यावरती मी ऑगस्ट 2021 ला मी रुजू झालो। आमदार महोदयांच्या उपस्थितीमध्ये ज्यावेळेस कोपरगाव नगरपालिकेच्या प्रश्नांची ज्यावेळेस चर्चा झाली त्यावेळेस दादांनी मला एकच सांगितलं की साहेब तुम्ही कोणते कोणते शहर फिरलेले आहे, मी माझ्या माहितीमधले महाराष्ट्रातले काही ठराविक शहर सांगितले तर दादांचा जो अनुभव तो खूप मोठा होता। दादांनी विदेशात शिक्षण घेतलेलं आहे, तिथली शहरं जवळून पाहिलेली आहे, त्या शहरांमधले जे काही पायाभूत सुविधा असतील त्या शहराच्या नागरिकांना दिल्या जाणाऱ्या नगरपालिकेतल्या ज्या सुविधा असतील तिथले जे काही मेट्रो कॉर्पोरेशन आहे तिथल्या सुविधा आहेत दादांनी अत्यंत जवळून पाहिल्या होत्या आणि दादा मला पदोपदी या गोष्टीची आठवण करून देते की हे कोपरगावमध्ये का होत नाही, माझं शहर हे का नाही यात्रेने होत आणि मुख्याधिकारी किंवा प्रशासन म्हणून तुमची जबाबदारी नाही का। आणि ज्यावेळेस हा प्रश्न पाण्याचा ज्यावेळेस त्यांनी पुढे आणला आणि ज्यावेळेस प्रशासनावर चर्चा सुरू झाली की डिझाईन कशी असावी, ही पाणी पुरवठा कशी स्वावलंबी होईल, या पाणी पुरवठ्यामुळे माझ्या करदात्यांवर जास्त बोजा का कसा पडणार नाही याबाबत दादांनी आम्हाला प्रशासनाला वेळोवेळी सूचना दिल्या। आज सुद्धा त्यांनी सत्ता करताना मला कानात हळूच बनले की साहेब ही स्कीम पूर्ण कधी होणार, म्हणजे सतत जबाबदारीची जाणीव प्रशासनाला करून देण्याची आमदार साहेबांची ही ख्याती, ही खरोखरच आमच्यासारख्या प्रशासन मध्ये काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना तर खरोखरच अभिमानास्पद नाही लौकिकास्पद पण आहे। आपल्याला माहित आहे की हे तळ्याची जी काही क्षमता आहे संदीप भाऊंनी सर्व सविस्तर सांगितलेलं आहे, यामध्ये जास्त काही सविस्तर सांगण्यात गरज नाहीये, पण मी आपल्या सर्वांच्या साक्षीला ही ग्वाही देतो की आपलं जे काही तळ जे निर्धारित वेळ दिलेली आहे आपण निविदा ठेकेदाराला त्या मुदतीत पूर्ण करून द्यायची प्रशासन प्रमुख म्हणून माझी पूर्णतः जबाबदारी राहील। दादांनी जो काही येतो जो सन्मान केला त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे, धन्यवाद।